गोंयकार भायल्यांक जमनी विकतात म्हूण बोवाळ सुरू आसा. आळो घालूंक जाय म्हूण जायतीं आंदोलनां सुरू आसात. इनाफ इज इनाफ सारकिली चळवळ गोंयांत ह्या प्रकरणा आड आवाज काडटा. मोपा विमानतळ आयिल्ल्याचेर पेडणे, दिवचले, बार्देस तालुक्यांतले जमनींचे रेट बरेच वाडल्या. आतां मोपाचो परिणाम महाराष्ट्राच्या दोडामार्ग, सावंतवाडी तालुक्याचेर जावपाक लागला. थंयचे जमनी विकत घेवपाक लागल्यात. महाराष्ट्र विधानसभेत विशय तापलो. ज्या मोपा विमानतळाच्या आजूबाजूच्या जमिनी परप्रांतीयपेक्षा परराज्यातल्या लोकांनी मोठ्या प्रमाणावर बिल्डरनी इथे त्यांची जमीन नसताना खरेदी केल्या. कारण जमिनी खरेदी करायची असेल तर कुळ कायदा असा म्हणतो की तो शेतकरी असला पाहिजे. तर शेतकरी नसताना मात्र जमिनी खरेदी केल्या. याबद्दल मी कोकण कमिशनर, 2 कलेक्टर अशी समिती तयार केली आणि 3 महिन्याच्या आतमध्ये मोपा विमानतळाच्या बाजूला 3 वर्षामध्ये कोणी कोणी जमिनी खरेदी केल्या आहेत याची संपूर्ण चौकशी करून पुढच्या अधिवेशनात त्याचा ATR सादर करू आणि त्याच्या नावासहित सादर करू कुणी जमीन खरेदी केल्या आहे. आणि त्यामुळं त्या जमिनी कुळ कायद्याच्या अगेन्स्ट जाऊन खरेदी केल्या असेल तर मग शासनाला त्या जमिनी जमा करण्याचे अधिकार आहेत. आणि त्यामुळे यामध्ये आपण पुढे जाऊ, काळजी करायची गरज नाही. मजगती महाराष्ट्र सरकारान बेकायदेशीर प्रकरणा आड कारवायेचे आदेश दिल्यात. हेवटेन गोंय सरकार मात इनाफ इज इनाफ चळवळीन सादर केल्ले मुद्दे घेवन सुशेगाद आसा. गोंयांत भायल्यांक जमनी विकप सुरूच. ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट.